नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या कार्यक्रमानिमित्त वंदन करतो. मी व्यासपीठावरील सर्वांची काही नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ अतिशय महान आहे आणि प्रत्येकाने त्यांचा उल्लेख केला आहे, त्याच्यामुळे वेगळं नाव घेण्याची काही आवश्यकता नाही, ते परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. या सभागृहात उपस्थित असलेले महाराष्ट्रातील प्रत्येक सरपंचांना ज्यांचा अभिमान आहे आणि आम्ही गेली 10 वर्ष सरपंच म्हणून जे काम करतो, त्या काम करत असताना ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतो, ज्यांचं मार्गदर्शन प्रत्यक्ष नाही परंतु त्यांच्या अनेक भाषणांमधून, अनेक सरपंच परिषदांमध्ये ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं, असे भास्करराव पेरे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. जोरदार टाळ्याच्या वतीने संपूर्ण सिंधुदुर्गाच्या सरपंचाच्या वतीने त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. माझ्याजवळ वेळ अत्यंत कमी स्वरूपात दिलेला आहे आयोजकाने, तरी पण थोडंफार तोडकं मोडकं तुमच्यातलाच एक मगाशी म्हटलं की गुरांच्या कळपातलं एक उदाहरण दिलं आपल्या अधिकाऱ्यांनी, तर त्याच्यातली पुढे चालणारी एक शेळी म्हणा किंवा एखादा जनावर म्हणा, 10 वर्ष अगोदर तुमच्या पुढे मी चालत होतो म्हणून त्यातल्या त्यात पुढच्या वर्गातला पुढे गेलेला विद्यार्थी या नात्याने मी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला माहिती आहे की आपल्या कोकणी लोक किंवा मालवणी लोक, ज्याला म्हटलं कोकणातले सगळ्या लोकांना मालवणी लोक म्हणतात, तर मालवणी लोकांना सवय असता तो काय माका शिकवतलो, ह्या सगळ्यांना सवय असतात. त्याच्यामुळे आमच्या कोकणातल्या लोकांना जास्त कोणाला ऐकून घ्यायची सवय नाही, त्यामुळे तो आपलो असा नाही तर आपल्या बाहेरचो असा नाही. त्याच्यामुळे ह्या काय फार मोठा काय किती जरी कीर्तन सांगल्यान तरी तर आमका माहिती आहे असा पद्धत आहे. तरी पण आयोजकांनी बोलवला त्यामुळे काहीतरी बोला हव्या म्हणून मी त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे की निश्चित स्वरूपात आपण सगळेजण काम करतो. काम करत असताना एका दिवसात, 5 वर्षात, एका वर्षात अशा स्वरूपाचं कुठल्याही गाव विकास का होऊ शकत नाही. त्याच्यासाठी पूर्ण गावाची कुठल्याही गावाचा विकास करत असताना मी भास्करराव पेरे पाटलांच्या गावाची कॉपी पेस्ट केलं आहे, तर ती माझ्या गावात चालायची नाही. कारण भास्करराव पेरे पाटलांचं गाव वेगळं आहे, त्यांची भौगोलिक परिस्थिती रचना वेगळी आहे, माझ्या गावची भौगोलिक परिस्थिती रचना वेगळी असतात. म्हणून प्रत्येकानं आपल्याकडे आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, आपण जास्त डोक्यात चालवणं नाही, इलेलो मेसेज कॉपी करतो, पेस्ट करतो, पाठवून देतो. तशीच जर गावाच्या विकासात आपण जर संकल्पना आपल्या मनात असतात तर आपल्या गावाचा विकास का होतो नाही. कॉपी पेस्ट केलेलं जास्त काळ टिकणार नाही. तात्पुरत्या स्वरूपातली एखादी वस्तू तुम्ही आणलात तर त्या गावात त्याचा काही उपयोग होतो नाही. आपल्या गावची गरज काय ह्या ओळखणं आवश्यकता, आणि केवळ आपणच काहीतरी अतिशय शाने असं आमका कार्य जास्त निवडून दिल्याने म्हणून आपण काहीतरी वेगळे हो, मग असा काय विषय गैरसमज करून आपलं काय घेण्याची आवश्यकता नाही. आपल्या गावाचा विकास करत असताना आपल्या गावामध्ये आपल्या गावची वेगवेगळी मंडळं असतील, प्रत्येकात वाडीची मंडळं असतात आपल्याकडे माहिती आहे, त्याबरोबर गावागावाची मंडळं असतात, त्या गावातल्या लोकांमध्ये अनेक तज्ज्ञ व्यक्ती असतात, आणि आपल्या प्रत्येक गावातल्या वाडीच्या लोकांची मुंबईसारखी स्थिती असते किंवा अन्य ठिकाणी असतात, याही ठिकाणी काही मंडळं असतात. या सगळ्यात तसे चांगले लोक तसे वाईटही लोक. आपला वाईट कोणाकच म्हणत नाही की आपण असं म्हणू की वाईट किती चांगले किती टक्केवारी करीत बसलं तर आमच्या शेजारचं सुद्धा किंवा आमच्या ग्रामपंचायत बॉडीचं सदस्यसुद्धा आमका एकही पाऊल टाकूक देऊचं नाही, कारण सगळे आमच्याकडे विद्वान लोक असतात. त्याच्यामुळे त्या आपणा करूचं नाही. हे सगळे अनुभव आमका 10-15 वर्ष गेले. आम्ही सुद्धा गेले 1990 सालापासून काम करतो. त्याचे साक्षीदार या व्यासपीठावर बसले संजय यादवराव आहेत, त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी काम करतो. त्याच्यातूनच थोडे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपणा काही अनुभव त्यातून मिळाले आणि थोडेसे प्रयोग आपण केले. हे प्रयोग करत असताना गावातील लोकांचे सहकार्य, साथ ही आपणाक आवश्यकता असतात. म्हणून सांगायचं तात्पर्य असं की आपल्याकडे जे काही विविध मंडळं असतात, त्या मंडळं असतील, विविध लोक असतील, विविध गट असतील, त्या सगळ्या गटांना एकत्र घेऊन काम करण्याची जबाबदारी ही आपल्या ग्रामपंचायती जबाबदारी आहे. की केवळ आम्हीच काहीतरी करतलो असं म्हणण्याचं जमणार नाही. त्या प्रत्येक विभागात, प्रत्येक क्षेत्रात जे काही तज्ज्ञ लोक असतील, जे काही त्यांना माहितीगार लोक असतील, त्यांना सगळ्यांना एकत्र करून घेण्याची जबाबदारी खास करून आपल्या सरपंचांची आहे. आणि आम्ही काय फार मोठा केला नाही. आम्ही ज्या गावात कामाची सुरुवात केली त्या अशा लोकांची एकत्रीकरण करणं, अशा जे काही चांगले लोक काम करतात त्यांचं मार्गदर्शन घेणं, आणि त्या दृष्टिकोनातून गावातील लोकांबरोबर शहरात राहणारे लोक असतील, आपल्या गावासाठी हितासाठी झटणारे काही संस्था, त्या संस्थांचा एकत्र घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावाचं एक 25 वर्षाचं आराखडा आपण बनवण्यामध्ये यशस्वी झालो. त्या आराखड्यामध्ये अनेक लोकांनी त्याच्यात सूचना केली. या आराखड्यांच्या बैठकीमध्ये आमचे मार्गदर्शक संजय यादवराव असतील, त्यांची अन्य काही लोकही असत, त्यांच्या तज्ज्ञ त्यांचा जर काम आहे तर ते 90 सालापासून ते काम करतात. गावाच्या संपूर्ण कोकणच्या विकासासाठी पर्यटनदृष्ट्या विकास होतो. केवळ पर्यटन नाही, पाण्याच्या कोकणामध्ये पाऊस भरपूर लागता, तरीही आपल्याला माहिती आहे की मार्च नंतर आपल्याकडे पाणी टंचाई असतात. त्या दृष्टिकोनातून त्यांचं काम आहे. आणि आमच्याकडे जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपला वर्गवारी साधारणतः 2 टप्प्यात जरी केलं तरी पुरेशी होऊ शकता. एक पट्टो आपल्याकडे असो की किनारपट्टीचा भाग आहे,
की ज्याच्याकडे समुद्र हा, खाडी हा, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. आणि या भागातलं साधारणतः विकासाचं आलेख वेगळं असू शकता. आणि दुसरं टप्पो एक असा तो सह्याद्रीच्या पट्ट्याचा टप्पो हा, म्हणजे डोंगर किनाऱ्याचं, म्हणजे आपलं कणकवली, कुडाळ, सावंतवाडी ह्या भागातला जो पट्टो आहे, वैभववाडीपर्यंत सह्याद्रीच्या कुशीतलो पट्टो आहे, ह्या भागातली भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. ह्या दोन्हीच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून आपापल्या गावाचं प्लॅनिंग करूचं लागत. आम्ही आमच्या हडीगावचा ज्यावेळी काम करू सुरुवात केली आणि आराखडा बनवलो तेव्हा असं लक्षात येलं की आमच्याकडची 70% जमीन ही खाऱ्या पाण्याने बाद होत चालली. ज्याची शारपट जमीन म्हटली आता आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे, ज्यांच्याकडे खाडी किनाऱ्याची जी घरं असतील किंवा समुद्र किनाऱ्यांचे भाग असतील त्यांना अनुभव असतात की आपल्याकडे कांदळवन ह्या मोठ्या प्रमाणात रुजला. आणि आपली विचार केली तर संजय रावांनी मगाशी म्हटला की आपली लोकसंख्या किती कमी झाली, आपल्याकडे शेती किती पड केली. तर आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी माझ्या गावात असं लक्षात येईल की आपल्याकडे 70% शेती ही पडत गेली. त्याची कारणं वेगळी असू शकतात की माणसं मुंबईत गेली, शहरात गेली, अन्य गावात गेली, त्याच्यामुळे हे निगेटिव्ह अप्रोच हा आपल्या गावात येलो. आणि निसर्गाच्या नियमानुसार खाडीचा किंवा समुद्राचं अतिक्रमण ह्या एकदा तुम्ही पट ठेवलात जमीन का त्याच्यामुळे कांदळवन रुजाक आपल्याकडे सुरुवात होता. आणि आपल्याकडे संघर्ष समिती ही तात्काळ प्रोजेक्ट इलो की तिची संघर्ष समिती तयार होता की सरकार काय करणार नाही अशी भूमिका होता. परंतु आमचे काही संस्था होते, काही लोक होते, मार्गदर्शक होते की सरकार काय करू दे किंवा नको करू देत, माझी शेती माझ्या शेतीचं बंदोबस्त मी करूसाठी प्रयत्न करू गयो, माझ्या गावची योजना ती योजना मी तयार करू होय याच्यासाठी आपण प्रयत्न करूचे लागतील. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून एक योजना तयार केली. नक्की साईनाथ गावकर आणि त्यांच्या सहकार्याने मी काय तर पुस्तक वाचले नाही की पेरे पाटील साहेबांच्या हस्ते त्याचं ओपनिंग होईल, पण माझ्या माहितीप्रमाणे घेतलेल्या माहितीप्रमाणे सरकारच्या 101 योजना त्यामध्ये असतील. सरकारच्या योजना कशा असतील, सरकारच्या योजना काय असं, सरकारचे नियम काय असतील ते भास्करराव सांगतीलच. परंतु आम्ही आमच्या गावामध्ये आमचे स्वतःचे योजना आम्ही तयार केले. माझ्या गावची योजना मी स्वतः तयार केली, आमच्या गावच्या आमच्या सगळ्या सहकार्याने मिळून तयार केली. सरकारची योजनेचं मग सरकारी योजना घेतल्या नाही का, निश्चित स्वरूपात आपण घेतले. मी असा अजिबात दावा करणार नाही की सरकारने काय केलं का सगळा काही वेड्याच्या भारतच केला, आम्ही काहीतरी अतिशाने म्हणून आम्ही काहीतरी केला असं नाही. पण जी योजना आम्ही तयार केली त्या योजनेसाठी आवश्यक असलेली सरकारची सिमिलर योजना कुठली आहे त्याचा उपयोग करून आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. त्या दृष्टिकोनातून आपणाक त्याचा उपयोग झालो. म्हणून मित्रांनो तुमका विनंती अशी आहे की सरकारची योजना काय असत ती असतात, पण माझ्या गावची गरज काय आहे, माका कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊचा, ह्यासाठी आपापल्या गावातले योजना तुम्ही तयार करण्याची आवश्यकता. मग ती योजना करत असताना केवळ रस्ते, पाणी, वीज तर गरजच आहे, त्याची काय आवश्यकता ते होतलेच, ते होतात ते काय स्वाभाविक गोष्टी आहे. परंतु त्याचबरोबर सरपंच म्हणून काम करताना मी माझ्या गावात किमान जर 10 लोकांका माझ्या कारकिर्दीत 60 महिन्याचा कालावधी आमच्याकडे म्हटलं तर 60 महिने भरपूर कालावधी आहे. तर माझ्यासारखं कार्यक्रम फक्त माझ्याकडे 60च महिन्यात, 60 महिने केव्हाच जातात, कधीही पूर्णत नाही आपल्याकडे 60 महिने. तर माझ्याकडे 24 तास काम केलं तरी काम कमी पडत अशी शक्यता असतात. त्यामुळे माझ्या कारकिर्दीमध्ये रस्ते, पाणी, वीज किती झाले यापेक्षा मी माझ्या कारकिर्दीमध्ये 10 लोकांका स्वयंपूर्ण म्हणणं हे धाडसी होऊ शकता. परंतु जो काही ती व्यक्ती कमवता त्या कमवणाऱ्या व्यक्तीच्या आर्थिक उत्पन्नामध्ये मी जर 1000 रुपयाची जरी वाढ करू शकले तर त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं ग्रामविकासाक मी हातभार लावले असं आपण म्हणू शकतो. माझं अजिबात असं काही दावा नाही की आमचं गाव सर्वोत्कृष्ट गावा, सर्व गुणसंपन्न गावा आणि आदर्श गाव असं म्हणणं नाही. गावाची व्याख्या ही कायम गावाचे गरजा हे वाढतच असतात. कितीही तुम्ही काम करा कायम ते बदलत राहतं, त्याच्यामुळे कधी तो गाव कायमस्वरूपी राहत नाही. परंतु माझ्या गावात आपण छोटे छोटे प्रयोग केलो. मगाशी म्हटल्या पद्धतीने शारपट जमीन ही आमच्याकडे समस्या होती, परंतु या शारपट जमिनीचा उपयोग आपण ग्रामीण पर्यटनामध्ये केलो. ग्रामीण पर्यटन जोड ते का आपण दिली आणि त्या शारपट जमिनीमध्ये कुठले प्रोजेक्ट होऊ शकतात या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या जागेमध्ये मत्स्य प्रकल्प करू शकतो काय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोळंबी संवर्धन प्रकल्प त्या काळामध्ये होत होते आणि सिंधुदुर्गातले सगळे कोळंबी प्रकल्प काही विशिष्ट कारणांमुळे बंद झाले. परंतु जर आपण काही गावातील जे काही कोळंबी असतात, गावातील जे खाडीमध्ये मिळणारे काही जीवसृष्टी त्याचं जर आपण संवर्धन केला आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर काम केला तर आपल्या लोकांना त्याचं रोजगार मिळू शकता. या दृष्टिकोनातून आपण ती एक योजना तयार केली. आपली योजना सरकारची योजना आहे. मगाशी संजय रावांनी म्हटला की योजना मत्स्य संपदा भरपूर प्रचंड प्रमाणात, पण सरकारी यंत्रणेची मानसिकता किती आहे ही त्याच्यात महत्त्वाची असतात. म्हणून आम्ही त्याच्यात काहीही केलं नाही. आपले जे शारपट जमिनी आहेत ज्याच्यामध्ये खारा पाणी येतात त्या पाणी थोडाफार पण अडवण्याचा प्रयत्न केलो आणि आपल्या
खाडीमध्ये जी काही मच्छी मिळतं, कोलमी मिळतं, आपल्याला माहिती आहे व्हाईट कोलमी आपल्या खाडीमध्ये मिळतं. मग अशा मुलांना सांगितलं तुम्ही ती पकडा आणि ती एकत्र त्या तलावात आणून सोडा. पहिल्या वर्षी आम्ही पकडली, सगळीच मेली, कारण त्या पाण्याची उंची कमी होती. आमका त्यातलं गणित माहीत नव्हतं. पाणी तापला आणि पाणी तापल्यामुळे टेम्परेचर खराब झाल्यामुळे पूर्णपणे टोटल आम्ही त्याच्यामध्ये लॉस गेलो. पण लॉस होऊन किती झाला तर आमची मेहनत लॉस गेली. म्हणजे आमच्या घरातली म्हणाली मेलानो कशा केलात, खाल्ला असतं सार केला असतं तर तो बरा झाला असता. तुमच्या त्या शानपणामुळे ती सगळी मेली. आणि हेही गोष्टी ऐकून घ्यायचे लागले. परंतु थोडासा एकदा आम्ही प्रयत्न केले, त्यामुळे आपल्याकडे अधिकारी इले. काही लोकांनी आमका मार्गदर्शन केलं की ह्याच्यामध्ये इतक्या पाणी ठेवण्याची गरज आहे, इतक्या टेम्परेचर ठेवण्याची गरज आहे. जर आम्ही तो तलाव केलो नसतो किंवा त्या कुंड्यात पाणी आम्ही साठवलं नसतं, ते अधिकारी आमच्याकडे इले नसते. कारण ह्यांचा नुसतं या बोलतात, हे काय करत नाही. परंतु त्याच्यातून असं लक्षात आलं की आपल्याकडे काही अन्य गोष्टी होऊ शकतात. पुढच्या टायमिंगला त्याचा प्रकल्प आपल्या त्या योजना आपली यशस्वी झाली आणि आम्ही केवळ गावठी कोलमीमधून त्या ठिकाणी आमच्या त्या 4-5 जणांच्या ग्रुपला 1.5 लाख रुपये उत्पन्न मिळाला. 1.5 लाख रुपये फार कमी आहेत, पण त्यांचा आत्मविश्वास आणि आमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्याची आवश्यकता होती. त्याच कालावधीमध्ये 2013मध्ये शासनाची एक योजना आली, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम UNDP ही योजना आली. आणि ती सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा कांदळवन संरक्षण ही सिमिलर योजना असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये त्याचा लाभ घेतलो. लाभ अशासाठी घेतलो की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचा विरोध होतो. एकमेव वेड्यात मराठे वीर दौडले काहीतरी असं म्हटली आता, तर त्याच्यातले आम्ही सुद्धा वेड्यात होतो. पुरा किनारपट्टीमध्ये त्याचा विरोध होतो. पण आम्ही एकमेव त्या ठिकाणी गाव म्हणून सांगितलं की ती योजना आमच्यासाठी योग्य आणि आम्ही त्या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतो. तर तुम्ही त्याचं काय करताला असतं, आमच्याकडे असा शारपट जमीन आहे, असा तसा, आम्ही खेकडा पालन करू शकतो, मासे पाळू शकतो, कालवा पाळू शकतो, त्याच्यानंतर शिनाने पाळू शकतो असं सांगितलं. त्यावेळी 2013मध्ये आमका अतिशय बाकीचे जे सगळे मच्छीमार क्षेत्रातले तज्ज्ञ लोक होते, त्या सगळ्यांनी म्हटलं नाही हे शाप वेडे आहेत, ठार वेडे आहेत. मी म्हटलं आम्ही शापच वेडे हो म्हणून आम्ही असं काहीतरी बडबडतो. आपण तुमका सांगा आश्चर्य वाटतात, बैठकीमध्ये साधारणतः 200 लोक होते. 200 लोकांमधले साधारणतः 95 लोक हे प्रकल्प होऊ दे नको अशा बाजून होते. आणि माझ्या गावचे फक्त 4-5 लोक आम्ही 1.5 शाने होतो की आमका आता होया म्हणून सांगत होतो. आणि सांगायचं आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रातलो शासकीय पातळीवर खेकडा पालन प्रकल्प पहिलो जो सुरू झालो तो पहिलो हडीमध्ये झालो. आणि त्याचा श्रेय ह्या सरकारी यंत्रणेकही जाता आणि काही प्रशासकीय अधिकारी, जिल्हा परिषदेचे काही अधिकारी त्यांनाही जातात की त्यांनी सगळेजण आपल्या पाठीशी उभे राहिलो. आणि त्या काळात तुमच्या माहितीचं सांगतं की 18 कोटी युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामचे होते. ते सिंधुदुर्ग साक्षी आपल्या ठाकूर साहेबांना माहिती आहे की अनेक लोकांना आपल्यापैकी माहिती असतात की तो प्रोजेक्ट आम्ही सुरू केलो. निश्चित सुरू तो प्रोजेक्ट खेकडा पालन यशस्वी झालो काय, 100% अयशस्वी झालो. 100%. मी अजिबात टक्के काय सांगत नाही, मका कारण आपण खोटा बोला यांच्याकडून बघून शिकवलं, जा काय बोलायचं आता वस्तुनिदर्शक सांगायचं. त्याच्यामुळे त्याच्यातलं 100% म्हणण्यापेक्षा आमच्या काही खिशातला गेला नाही. सरकारने पैसे घातले, 3-4 लाख रुपये खर्च केले असतील योजनेमधून. आमच्या पोरग्याने त्याच्यात 1-1 तास राखाचा प्रयत्न केलो आणि त्याच्यातून त्यांना काय ना काहीतरी मिळतं आमका माहिती होतं. कारण आमच्या खिशातलं 1 रुपया गेलो नाही. आमचं कोकणी माणूस माहिती आहे, माझं जर काही जाणं नाही बाबल्याचा जायत असतात तर त्याच्यावर प्रयोग करू आमका काय हरकत नाही. त्याच्यामुळे आम्ही आईजीच्या जीवावर बाईची उदार नेहमीच असतं. तशा पद्धतीने आमच्या लोकांनी ते प्रयोग केलो आणि त्याच्यातून त्यांना 55,000 रुपये मिळाले. सरकारचे 5 लाख गेले पण आमच्या लोकांना 55,000 रुपये मिळाले. पण लॉस कशासाठी झालं ह्याचा अभ्यास आमचे काही गावातले सुद्धा काही टीम आमच्याकडे असा, जरी आपण या सगळ्या वेड्यात मराठी अशा पद्धतीचं आपण केलं तरी त्याच्यात आपल्या गावची काही ह्या सगळ्याचा अभ्यास करणे आणि पुढे जाण्यासाठी एक टीम, कोर टीम जे का म्हटली जातात, ती कोर टीम ह्या सगळ्यावर बारीक निरीक्षण करून त्याची निरीक्षण नोंदवत असतं. त्या टीममध्ये आम्ही जरी अशा पद्धतीने सांगितलं तरी त्याच्यामध्ये लॉसेस कशामध्ये हो, काय केला जाऊ शकतं, त्याचे उपाय काय करू शकतो, पुन्हा अयशस्वी न होण्यासाठी आपण काय करू शकतो, याच्यासाठी टीमने ते अभ्यास करून तज्ज्ञ मार्गदर्शन एक अभ्यास करून एक आराखडा तयार केलो. त्याच्यात आमच्या लक्षात आलं काही गोष्टी आपण जर केल्या तर चांगलं होऊ शकतात. आणि आज आपल्या या सगळ्या अभियानातून आपल्याकडे 80 केज, ज्याच्यामध्ये अनेक लोकांनी ते बघितले असतील, 80 केज कालावल खाडीमध्ये, ज्यांका कालावल खाडी माहिती आहे, कालावलच्या ब्रिजवरून जातो तेव्हा डाव्या साईडला उजव्या साईडला तुम्ही बघितलात तर माशाचे केज आपल्याला लक्षात येतील. तर 80 पिंजरे हे खाडीमध्ये 2013ची आम्ही सुरुवात केली. 2022-23 म्हणजे 15 ते 18मध्ये ह्या सगळ्याची आपण सुरुवात करतो. आता 5-7 वर्ष आपण जवळजवळ या ठिकाणी करतो. 80 पिंजरे हे खाडीमध्ये आपल्या कालावल खाडीमध्ये हडीच्या लोकांनी त्या ठिकाणी बसवलेले आहेत. शासनाचे योजनेअंतर्गत बसवलेले आहेत. पण सुरुवात शासनाच्या योजनेतून झाली नाही म्हणून केवळ शासनाने दिल्याने म्हणून ह्यांनी काहीतरी केलं नाही. तर शासनाची सुरुवात नाही, सुरुवात गावातील लोकांनी स्वतःचे पैसे घालून केली. त्याच्यानंतर त्याला शासनाची जोड मिळाली आणि 80 पिंजऱ्यामधून 80,000 मासे, ज्याच्यामध्ये जिताडा म्हटलं होता, गोव्यामध्ये चणक म्हटलं जाता, आम्ही गावठी भाषेत त्याला मालवणमध्ये कानई म्हटली जाता, ह्यो मासो आपण पाळतो. आणि 80,000 मासे पाळणारो
खाडीच्या मध्ये पाळणारं किंवा आपलं हडीगावा, या हडीगावामध्ये त्यातून रोजगार मिळतात आणि साधारणतः 200 लोकांना नाही परंतु 25 ते 30 लोक याच्यामधून पोट भरतात. कागदोपत्री सरकारी आकडेवारी बघितलात तर एका गटामध्ये 10 लोक असतात, परंतु 10 लोक काय फक्त सरकारच्या नियमानुसार दाखवायचे लागतात. पण आमचं म्हणणं असा की एका ग्रुपमध्ये एकानं तो धंदा करतो, 10 जणांनी करू गेलो का त्याची वाईट परिस्थिती होता. मी काय कुठल्या संस्थेवर किंवा याच्यावर आरोप करणे नाही, पण जा काय असत तर आम्ही उघडे आहो, जा असत तर वस्तुनिरीक्षक बोलतो. त्याच्यामुळे 10 जण कागदात सरकारला हवेत म्हणून दाखवा, पण जे का खरोखर करतो त्यांनी करा, तरच तो यशस्वी होतो. नाही तर आमचा म्हणून आम्ही करतो तोही बुडतो आणि जो करतो तोही बुडतो. त्यामुळे प्रकल्प यशस्वी होतो नाही. थोडा धाडसी या वक्तव्या मीडियासमोर बोलतोय, परंतु जर ह्या केला नाही तर हे यशस्वी होत नाही. परंतु माझं म्हणणं की 80 जे काही केज आपण बसवले त्याच्यामधून 25 जणांका फुल न फुलाची पाकळी चांगलं रोजगार त्याच्यामधून मिळतात. त्याचबरोबर आपण जर केलो तो शिनाने पालन आपल्या कोकणामध्ये जे खाडी आहेत, खारा पाणी या ठिकाणी त्या ठिकाणी शिनाने पालन ग्रीन मसल हे प्रोजेक्ट अतिशय प्रॉफिटेबल प्रोजेक्ट होऊ शकता आणि त्याची सुरुवातही माझ्या गावामध्ये झालो. म्हणजे तुमका जास्त वेळ नसल्यामुळे कदाचित साई म्हणत आता महेश भरपूर झालं तू बस, त्यामुळे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय कारण अर्थशास्त्र सांगला तर थोडाफार पट्टा. तर 3 रुपयां बीज या शिंगाण्याचा मिळतात. काही लोक आपल्याकडे करत असतील तर 3 रुपयाचं बीज या आपल्याकडून आंध्र केरळ या साईडलातून आपल्याला घालूचं लागतं. तर आपल्या घराजवळ खाडीत सोडण्यासाठी 3 रुपयाचा बीज मिळतात आणि त्याची विक्री ही 10 रुपयां होता, कमीत कमी 10 रुपयां, ज्या 6 महिन्यांनी तयार होता त्या 10 रुपयां विकली जातात. बाकी सगळे आपल्याकडे कॅल्क्युलेशनमध्ये फास्ट आहेत, म्हणजे रतन खत्रींकासुद्धा मागे टाकतील अशा स्वरूपाचे तज्ज्ञ आमच्याजवळ आहेत. त्याच्यामुळे सांगूची गरज नाही की एका केजमध्ये किती माळे आहेत. साधारणतः एक जर आपण साधारणतः पिंजरो 10 बाय 10 बनवलं तर 150 माळे त्याच्यामध्ये राहतात आणि एका 150 माळ्यांमध्ये एका माळेमध्ये 100 पीस हे आपल्याकडे मिळतात. त्याच्यामुळे त्याचं कॅल्क्युलेशन आपण तुम्ही करू शकतात, कारण वेळ नसल्यामुळे त्याचं कॅल्क्युलेशन सांगणं नाही की त्याच्या प्रॉफिटेबल व्यवसाय त्याच्यामध्ये आपणाक अशा स्वरूपाचे छोटे मोठे व्यवसाय करूचे लागतील. आमच्याकडे नारळाची झाडं ही किनारपट्टी मोठ्या पद्धतीत आहेत. नारळाचा उत्पादन आपण नारळ खाण्यासाठी आपण करतो. सुंदर योजना भाईंनी तयार केली, चांदा ते बांधा योजना होती. परंतु आपण 90 सालापासून 92 सालापासून कात्यापासून काय करतो, हे आपलं पारंपरिक व्यवसाय. कात्यापासून दोरी तयार करणं, किनारपट्टी भागामध्ये दोरी वळणं, नारळाच्या याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवणं, ह्या पारंपरिक व्यवसाय काय नवीन त्याच्यामध्ये काय नाही. पण नवीन असा आला की पूर्वी आम्ही कातोयो कुसत ठेवायचो, म्हणजे खाजनात कुसत घालायचो, तो वर्षानंतर काढायचो आणि त्याच्यानंतर दोरी बनवून ही लॉंग प्रोसेस आपल्याकडे होती. टेक्नॉलॉजीचा वापर केलो तो जसा भात आपण गिरणीत वाटला की त्याच्यापासून तांदूळ निर्माण होता, तशी सोडणं आपण मशीनमध्ये घातली की दोरी ताबडतोब तयार होता, म्हणजे कातो आपल्याकडे होता. अशा स्वरूपाची यंत्रणा आपल्याकडे लक्षात येईल. प्रशिक्षणाचा फायदा आपल्याकडे झालो. सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून जे काही जिल्ह्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहेत त्यामध्ये 1 कोटीचं प्रोजेक्ट आपल्याही गावामध्ये आज आपल्याकडे 5 परमनंट महिला त्या ठिकाणी काम करतात आणि 100 महिलांका आमच्या येथील एक साधारणतः प्रत्येकी 5,000ची इलेक्ट्रिक मशीन आम्ही त्याला दिलेली आहे. ज्याच्यापासून कातवाची फॅक्टरीपासून सोडणं तर ऊसाचं रेट मला माहीत नाही, परंतु ऊसवाले आपल्याकडे काही लोक असतील 2,000 ते 3,000 आपले पाटील साहेब सांगतील 3,000 रुपये मग वाटतं टनाचं रेट असू शकता, म्हणजे 2,500 ते 3,000 3 रुपये किलो एका आपल्या ऊसाक रेट मिळता. पण मी आमच्या गावातील लोकांका 25 लोकांका आपल्या टाकाऊ सोडण्याचो जो जळाऊ सोडणं त्या सोडणांचो 3,000 रुपये टनचोच रेट आम्ही देतो. त्यांनी सोडणं आणून द्यायची, किलो मोजून घ्यायची आणि 3 रुपये 3,000, बाकीचं सोडा, बाकी कात्याचं व्हॅल्यू ॲडिशन सोडून द्या, पण सोडणं जरी आणून दिल्या तर 3,000 रुपये टन आपल्या टाकलं जळाऊ सोडण्याचं आपण देतो. पण आपल्याकडे सोडणं कमी पडतात म्हणून आपल्याकडे कोणाकडे सोडणं असतील ती घेण्याची जबाबदारी आमची आहे. आणि त्याच्यापासून जी दोरी आम्ही बनवून घेतो, आम्ही कातो त्यांना मोफत देतो आणि त्याची दोरी बनवून घेतो. त्या दोरीक आम्ही 2 वर्षापूर्वी त्यांना 15 रुपये किलोचं रेट द्यायचो. आज आम्ही त्यांना 40 रुपये किलो रेट देतो. आमका दोरी बनवण्याची माणसं कमी पडतात, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कधीही भेट द्या, कितीही सांगितला तरी कमी पडात. परंतु मित्रांनो तुमका एकच गोष्ट थोडीशी सांगते की प्रत्येक गावामध्ये पेरे पाटील साहेब असल्यामुळे त्यांच्यासमोर जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही, ते तुमका सगळ्यात सांगतले. परंतु माझा अनुभव असा की आपल्या कोकणातलं थोडंसं अनुभव पेरे पाटील साहेबांनी सांगूचे नाही. कोकणातल्या लोकांनी कोकणात बोलायचे नाही. त्यामुळे आमच्या कोकणातला अनुभव आमच्याकडे की 2% लोक हे
पॉझिटिव्ह विचार करणारे असतात. आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणा नको. 2% लोक हे आपल्या बाजूने विचार करणारे असतात, 2% लोक हे आपल्या विरोधात विचार करणारे असतात. 96% लोक हे न्यूट्रल लोक असतात. ज्यावेळी आपल्या बाजून आपण जर 2% लोकांनी आपल्या बाजून बोलणाऱ्या 2% लोकांनी जर 96% लोकांवर प्रभाव टाकलं तर ते लोक आपल्या बाजून येतले, आणि 2% आपल्या विरोधात बोलणाऱ्या बाजूने त्यांच्यावर प्रभाव टाकलो तर ते त्यांच्या बाजून जातले. म्हणून गाव विकासाचा आराखडा असो करा की त्या 96% लोकांवर आपल्या 2% गावातल्या चांगल्या लोकांना एकत्र घेऊन आपल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी प्रभाव पाडूचो. आणि आपलं गाव, आपलं सिंधुदुर्ग नक्की तर प्रभावशाली हाच, स्मार्ट हाच, पण त्यांना फक्त कागदोपत्री जो काही विषय हा, त्यांना जे काही आकार देण्याचं काम हा, कॉपी पेस्ट करण्यापेक्षा आपल्या गावची योजना आपण तयार करा. आणि या सगळ्या अभियानात जी काही मदत लागत ती निश्चित स्वरूपात मदत कोकणशाहीच्या माध्यमातून, कोकणशाही तर एक व्यासपीठ हा, अनेक सरपंच परिषद होतं, जिल्ह्यांमध्ये होतं, राज्यांमध्ये होतं, पण कोकणशाहीने एक अतिशय चांगला, साईनाथ गावकर यांच्या टीमने अतिशय चांगली सुरुवात केली. या टीमचं एक विद्यार्थी म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आदर्श गाव बनवत असताना सगळेच गाव आदर्शात, प्रत्येक गावाचं वैशिष्ट्य वेगवेगळा. म्हणजे अलीकडे चिंदरगाव माझ्यापासून जवळ, त्या चिंदरगावासाठी एक माझे संपर्क साधलो आणि त्या गावचं एक वैशिष्ट्य की आपल्याकडे मोती तलाव सावंतवाडीमध्ये त्यांच्याजवळ 4 हेक्टरचा तलाव त्या ठिकाणी, पण 4 हेक्टरचा तलाव बारमाही तलाव, त्याचं जर आराखडा तयार केलो तर त्यामध्ये डेव्हलपमेंट होऊ शकता. त्या गावाचं वैशिष्ट्य दुर्लक्षित तलाव, एक 2-3 दिवसापूर्वीच आम्ही त्याचं एक आराखडा तयार केलो. 6 कोटीचा आराखडा आपल्याकडे तयार आहे. तर त्या आराखड्याच्या माध्यमातून त्या गावचा विकास होऊ शकता. तशाच स्वरूपाचा आपापल्या गावामध्ये निश्चित स्वरूपात कदाचित दुर्लक्षित असतात. संजय यादवरांनी म्हटलं की प्रत्येक गावचा एक वेगळा वैशिष्ट्य असतं. त्या वैशिष्ट्याच्या आधारावर रोजगारामुख गाव बनवण्यासाठी आपण प्रयत्न करा. पण मित्रांनो, गावाची योजना तुम्ही भरपूर बनवशाल, परंतु आत्ताच्या काळामध्ये संस्कार नसतील तर तुमच्या गावाचा विकास काही उपयोगाचा नाही, काही त्या कुटुंबाचा विकास होतो नाही. तर म्हणून संस्कारक्षम गावासाठी आपल्याकडे काय करू शकतो, संस्कारासाठी आपल्या जे विकासाची डेव्हलपमेंटची संकल्पना तुमची हवेच, परंतु आपल्या गावामध्ये संस्कार केंद्र आहेत काय ते महत्त्वाचे आहेत. नाही तर एका बाजूक व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत, मोबाईलच्या दुष्परिणाम आपल्याला लक्षात येतील, आत्महत्येचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढलेला, ही आगामी काळामध्ये शोकांतिकाची विषय होऊ शकता. प्रत्येक कुटुंबामध्ये आपण या गोष्टीचा विचार करूचा. ग्रामपंचायत म्हणून आपल्याकडे जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळे जबाबदारी आपल्याकडे आहेत, त्याचबरोबर संस्काराची सुद्धा जबाबदारी आपल्या ग्रामपंचायतीच्या. म्हणून वेगळा काहीतरी आपण सुरू करण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी संस्कार केंद्र त्याचा बळकटी करून आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करा. एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आपण सगळे आलात आणि थोडेफार तोडके मोडके असून आमच्यासारख्या लोकांचे विचार या ठिकाणी ऐकलात आणि त्या आपण जी काही दाद दिली त्याबद्दल आपले सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. पुन्हा एकदा साईनाथ गावकर आणि या कोकणशाही या चॅनलच्या या ठिकाणी आभार म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.